पुराजनक मिगेल नमस्कार दंडवत प्रणाम. वापस तुमगेलो टू एक अवसर मेळटा. आय एम व्हेरी हॅपी आणि कृष्णाल विषय आम्ही अशीची कथा आयकत रावया आणि तांगेल गुणगान कोण ओटू मेळटस का आणि भगवत पुराण कोंकणी भगवत गीता हे मूळ तत्व म्हळ्यार बेसिक्स ऑफ भगवत गीता हे सिरीज आणि तातूंत मुख्य विषय म्हळ्यार द थीम ताचे की सांसारीक चक्र म्हळ्यार हाऊ वी आर इन दिस सर्कल ऑफ संसार आणि कर्माचे नियम. सो ताजे वेरी आम्ही हे थिमा वेरी विंगड विंगड क्लास आयकता आसाची. लास्ट टॉपिक तुमगेल गारमेंट शॉप ऑफ मटेरियल नेचर आशिल्ले भौतिक प्रकृतीचे कशी आम्ही वस्त्रावर एक शरीर सोडून दुसरे शरीर धारण करताची आणि आईची क्लास मस्त इम्पॉर्टंट वापस मिगेल गुरु महाराजाल ब्लेसिंग्स आणि शिला प्रभुपादाल ब्लेसिंग्स आणि आय एम जस्ट ट्राय टू explain to you. I will put a disclaimer. How must the expert नाही, but I will try my own way how to convey it to you. कशी आहे इम्पॉर्टंट मस्त इम्पॉर्टंट टॉपिक. मुख्य विषय म्हळ्यार ईट मीट बिकम अ टायगर. कशी आमगेल आहार आमगेल नेक्स्ट जन्म डिसायड करता हाजे वेरी श्री भगवत गीता आणि श्रीमद भागवता देखून आमकां कस कोण येता हे सांगच्याक हांव एक नम्र प्रयत्न करता. आणि हे आध्यात्मिक विज्ञान असं म्हळ्यार इट इज रिटन इन द भागवतम अँड इन द भगवत गीता म्हणजे विंगड विंगड श्लोका बरयला पूण हे अशी इट इज अ सायंटिफिक थियरी. म्हळ्यार भगवंतान स्वता आमकां सांगला इन भगवत गीता आणि भागवतम. आता हांव तो आय हॅव स्प्लिट इट इंटू 8 पार्ट्स. फर्स्ट म्हळ्यार पर्पज ऑफ ह्युमन लाईफ कसले म्हणून. सो फर्स्ट म्हळ्यार आत्म आमगेले मनुष्याल जिवनाचे ध्येय कसले. तो फर्स्ट म्हळ्यार आत्म शाश्वत असं हे कळचे. आत्मा आमगेले शाश्वत असं. सो बॉडी डायस आत्मा डजंट डाय आणि परमात्मा ओटू आमगेल वपास एक विंगड जालेले संबंध. सो वी कम टू दिस अर्थ अँड वी फॉरगेट अबाउट द लॉर्ड आणि आम्ही आमगेले संसारिका भितरी मग्न जाताची. पण कशी आमकां वापस ते विंगड जालेले संबंध वापस जोडून घेवचे कशी हे मनुष्याले एक परम ध्येय असता. म्हणजे तांगेल पर्पज ऑफ ह्युमन लाईफ शुड बी टू गो बॅक टू गॉड हेड आणि ताचे खातीर हे ध्येय प्राप्त करचे खातीर आम्ही कसं कर्तव्य म्हणजे आमगेल कसं आम्ही काम करताची कसं धर्म पालन करताची हे पुराय कशी आम्ही केलेल्यान आध्यात्मिक उन्नती आमगेल कशी जाता हे मना दवरून करता. म्हणजे वी कॅन कंटिन्यू टू डू वॉट वी आर डुईंग मात्र आमगेल आध्यात्मिक उन्नती खातीर हे इज इट द राईट थिंग टू डू ते आम्ही मना दवरून आम्ही आमगेले सदांच काम करता ड्युटी करता. आता वैदिक शास्त्रा भितर स्पष्ट सांगला की मनशाल जीवन वापस आमगेल भाव परिवर्तन करचे खातीर आसता. सो अगेन इट इज फॉर द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ अवर कॉन्शियसनेस. म्हळ्यार आमी कशी आमगेल भाव प्रत्येक टाइम आम्ही वापस घेवन येताची टू कृष्णा कॉन्शियसनेस तेंच आमगेले एग्जाम आणि आमगेल इंद्रिय भोग म्हळ्यार आमगेल सेन्स ग्रेटिफिकेशन खातीर आमी उणे उणे करून आमी कशी कॉन्शियसली देवाला वापस आमगेल ध्येय वापस उडगास दवरका म्हणून आमकां मना आसता. आता श्रीमद भागवतम एक श्लोक सांगता 11.9.29 लब्ध्वा सुदुर्लभम इदं बहु संभवन्ते मनुष्यामर्थदाम नित्यामपि धीर तूर्णं यतेत न पतेद अमृत्यु यावन् निःश्रेषया विषया खलु सर्वतः स्यात्. म्हणजे मस्त मस्त दिस श्लोका सेज की आमगेल मस्त मस्त बर्थ जातरी म्हणजे आमगेल मस्त ह्युमन फॉर्म विंगर विंगर अंत भितर आमगेल बर्थ जातरी ताजे नंतर आमकां हे स्पिरिच्युअल बेनिफिट मेळटा. म्हळ्यार आणि खंयचेय मनीस म्हळ्यार एनी पर्सन हू कम्स बॉर्न एज अ ह्युमन बिईंग ताका वायजली ताणें ते यूज करता. आतां आमकां हे ह्युमन फॉर्म मेळ्ळा ते मस्त डिफिकल्टीन मेळ्ळा मस्त मस्त बर्थचा नंतर आणि ताजी नंतर मेळ्ळेलें आमकां हें आध्यात्मिक जीवन लाभ दिवचे खातीर आमकां हें जन्म मेळ्ळा ह्युमन लायफ आणि ते जरी आमी बुद्धीमानावरी वापरनी म्हळ्यार आमी मनशाल मोक्षा खातीर प्रयत्न करनी आणि इंद्रिय भोगा भितरीच आमी मेळ्ळेले सुखा भितरीच असलीची तो देन वी आर नथिंग लेस दॅन एनिमल्स. म्हळ्यार हातूंत तातून आमकां हें शिकवण मेळटा की मनशाल जीवन हें इंद्रिय भोगा खातीर न्हय. इट इज नॉट फॉर सेन्स ग्रेटिफिकेशन ओनली मात्र हें आत्मज्ञाना खातीर आसा म्हणून. सो दिस इज द बेसिक पर्पज ऑफ ह्युमन लाईफ टू अगेन टू सर्च वॉट इज हिज रिलेशनशिप विथ द लॉर्ड. भगवत गीता आणि श्रीमद भागवतमांतू ताचे भितरी ताजे अनुसार प्रत्येक जीवन कसं खावका म्हळ्यार आहार कसो न्हय आणि कोणाल संगत आणि खंयचे दाखून खंयची गुणा भितर आसता खंयची गुणा भितर कर्म करता. आय टोल्ड की आमी कर्म करता मात्र खंयची गुणा भितर कर्म करता ताजे वेरी आमगेल भाव तयार जाता. सो वॉट वी ईट कोणाल संगत
आणि खंयची गुणां भितर आमी आसा हजवेरी हे 3 हजवेरी आमगेले भाव तयार जाता. सो वीच मोड वी आर इंटू ते आमगेले एक्सप्रेस जाता. आता 7.14 भगवद्गीतांतू हे पुरे वी ऑल नो दिस दैवी एष गुणिमया मां मया दुरत्रया मामेव ये प्रपद्यन्ते मामम एतम तरंतते. म्हळ्यार ही देवाल 3 त्रिगुणात्मिक माया वैरी प्राप्त करची असता. म्हणजे भगवंताली ही इज इन ऑलवेज डिवाइन एनर्जी तागेली 3 मोड्सा भितर असता. वी ऑल नो दॅट वी ऑल रजगुण तमगुण हे पुरे आमकां गोत आसा. मात्र द वन हू ओवरकम हे तिन्ही गुण आता गॉड टेल्स अस दॅट यू ओवरकम ऑल 3 मोड्स. ते मस्त मस्त डिफिकल्ट पुरे तिन्ही मोड्स ओवरकम करचे मस्त डिफिकल्ट आणि ते कशी जाता ओनली वेन वी सरेंडर टू कृष्णा. म्हळ्यार सारांश म्हळ्यार आमी नित्यबद्ध आसाची आमी इटर्नली कंडिशन्ड आसताची आणि तंतू भितर आमी राबता आसतली बांदेली एक डोरीशी म्हळ्यार आमकां कोणें बांदून दवरल्या आमी वी आर स्टेईंग लायक दॅट आणि कृष्णाले तेजे गुरुले आमकां आशीर्वाद मेळटाय आमी ह्याची डोरी सोडवता आसताची बांदून घेताची सोडवता आसताची बांदून घेताची आणि मामेव म्हणटा कृष्ण म्हळ्यार ब्रह्मा न्हय शिवा न्हय मात्र हांवाची मेगेल शरण घेतल्यार मात्र तुम्ही हे फुल्ल माये दकुनू भायर येताची म्हण. सो वेन वी आर इन द मोड ऑफ गुडनेस वेदर वी आर इन द मोड ऑफ पॅशन ऑर इग्नरन्स हे तिन्ही गुणा दकून आमकां भायर येवका. आता 7.15 अंत कसं म्हणटाची नमाम दुष्कृता नो मूढा प्रपद्यन्ते नराधमा माया प्रपारत्या ज्ञान असुरम भावम अश्रिता. म्हळ्यार आमी आता कोण सिनफूल असता म्हळ्यार कोण मस्त असुर भावी असताची पाप मूर्ख असताची तांणी मांत कृष्णाल शरणांतू येनाची म्हूण म्हळ्यार पुराय हे सिनफूल हॅबिट्स आमगेले असता मीट इटिंग इज वन ऑफ देम ते पुराय आसिल जेण तांणी केन्नाय देवाक सरेंडर करनाची. सो वन इज वाय वी शूड वॉट इज अवर हायर पर्पस आणि हे सिनफूल हॅबिट्स आमी केल्यार आमकां केन्नाय आमी सरेंडर करनाची. आणि देव म्हणटा की नॉट ब्रह्मा नॉट विष्णू नॉट ब्रह्मा ऑर नॉट शिवा इट इज ओनली मी दॅट यू हॅव टू सरेंडर आणि त्यांनी केन्नाय सरेंडर करनाची. पापी सवय अशी जाणांक अहंकार भक्ती भितर आड येता म्हणून. सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आणि कोण कोण आसा जशी मुढा म्हळ्यार पुरे फुलिश तांकां डॉंकीश आहे. तो दे आर ऑल यू एनिमल इन्स्टिंक्ट तांणी केन्नाय भक्तींत येनाची. नराधमा म्हळ्यार लोएस्ट ऑफ मॅनकाउंट म्हळ्यार तांकां रिलिजियस बिलीफ्स नाची म्हळ्यार माया प्रपरता म्हण 4 जण दे डोंट कम टू द लॉर्ड. वन इज द स्पेक्टेटर्स म्हळ्यार मस्त फिलॉसॉफर मस्त वाजील जाणे तांणी येनाची म्हळ्यार हू इज गॉड म्हणटाची. आणि ऑफकोर्स एथिस्ट म्हळ्यार कोण देवा भितर बिलीव करनाचे असुर भाव अश्रितः म्हणटाची. सो दोज पीपल ऑल्सो they don't come to the mode of coming into bhakti. आता मस्त इम्पॉर्टंट म्हळ्यार मीट इटिंग म्हळ्यार मीट इटिंग हे दिस इज ऑल्सो वन ऑफ द फुलिश एक्टिविटीज म्हणटाची. म्हळ्यार कोणाकय ताजे वॉट इज ताजी निमित्त कसं जाता तें कोणाकय कळना आशिल्लें जाणाक दे आर द वन्स हू ऑलवेज ईट मीट म्हणून म्हणटाची. आणि ताचे आमगेली रेअर लाईफ आमकां मेळटा इतलें लाईफ्सा नंतर आणि ओनली आमगेले इन युअर ह्युमन लायफा भितर मात्र आमकां हें पुराय कळटा की आमकां हें करचें आसा हें करचें ना म्हणून. आणि मेन सेकंड आमगेले आतां ह्युमन लायफाचे वाय वी आर बॉर्न अँड दॅट वी नो. सेकंड पॉयंट म्हळ्यार टंग जिबे सकल पडचे जिबे सकलचे आमी पडचे जाता. सो द रूट ऑफ फॉल डाऊन इज ऑलवेज द टंग. तो हे टंग म्हळ्यार मस्त इम्पॉर्टंट शिला प्रभुपाद म्हणटाची की संगताची जीभ ही मनशाली सगळ्यांक भयंकर आणि शक्तिशाली इंद्रिया सेन्स ऑर्गना म्हणून. सो इट सेज दॅट व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आय एम शुअर तुमगे पुराण यू मस्ट बी नोईंग द कसं म्हणटाची द वर्ड्स टू कंट्रोल द टंग. एक वी ऑलवेज से प्रसाद खावचे सुरवे आमी म्हणटाची की महाप्रसादे गोविंदे नमो ब्राह्मणे वैष्णवे स्वल्प पुण्यवतम राजन विवासो नैव जायते. म्हळ्यार कोणाक बिलकुल तांकां मना भितरी देवाल विशयी काही भक्ती ना तांकांची हे श्रद्धाच ना की हो महाप्रसाद आमी खात्ता आसाची म्हणून. सो वॉट एव्हर वी आर हॅव्हिंग इज महाप्रसाद म्हणून तांकां केन्नाय. आता शरीरे अविद्या जाल जोडेंद्रिया तहे काल जीवे पहे विषय सागरे तारा मध्ये जीवा अति लोभ माया सुदुर्मती
तर ताके जेते कठीण संसारे म्हळ्यार आमची बॉडी आमगे प्रिझन म्हूण आमी एक्सेप्ट करताची आणि टंग इज मोस्ट डिफिकल्ट टू कंट्रोल. सो दिस इज अ प्रेयर. आय डोंट नो, वी ऑलवेज से दिस बिफोर प्रसाद ग्रहण करतसर आमी म्हणटाची. I don't know if you all are saying it, but this says that tongue is the most difficult to control. जोडेंद्रिया तहे काल जिवे पहरे विषे सागरे. म्हणजे it is like wish, it is like poison this body, and tongue is the most तारा मध्ये जीवा अति. तर जीवा म्हळ्यार अति जालेल दिवाक जीवची म्हण आमगेली. आता कृष्णा बडो बरो दयामाय कोरी बारे जीवा जाय म्हळ्यार कृष्णाले निमित्त आमक या टंगा वयरी आम्ही कंट्रोल करेता म्हणून म्हणटा. सो स्वप्रसादे अन्न दिलो बाय म्हणून कृष्णाक म्हणटा थँक्यू की आम्ही तुमकां प्रसाद दिता असं विच इज हेल्पिंग अस टू कॉन्कर द टंग. तो हे प्रसाद खावनूची आमकां आमगेले टंगा वयरी आमकां कंट्रोल येता. आणि ह्याची से अनामृते राधा कृष्णा गुणगाओ प्रेमे दाखो चैतन्य निताय जय निताय जय निमाय जय निमाय जय निताय म्हणून हे एक स्मॉल प्रेयर. बट इट सेज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट थिंग की प्रसाद खावनूची प्रसाद ग्रहण करूनची आमकां राधा कृष्णाका ग्लोरिफाय करचे आमकां भाग्य मेळटा म्हणून. आता शिला प्रभुपाद सांगताची की जीभ ही मनीषा सगळ्यांकय भयंकर आहे आणि शक्तिशाली आसा. आणि इंद्रिया विचारान म्हणजे सेन्स कॉन्टेम्प्लेशन म्हणटाची म्हणजे सेन्स ग्रॅटिफिकेशनान ताजेनाची आसक्ती येता. काम, क्रोध, मोह, बुद्धीनाश म्हळ्यार इट अटॅचमेंट, एंगर, मागीर इल्युजन आणि बुद्धीनाश म्हणजे लॉस ऑफ इंटेलिजन्स हे पुरे जावन आम्ही ऑटोमॅटिकली मागशी पडताची. सो सेन्स कॉन्टेम्प्लेशन और सेन्स ग्रॅटिफिकेशन मस्त इम्पॉर्टंट म्हळ्यार ईटिंग हॅबिट्स म्हळ्यार मीट ईटिंग इज वन व्हेरी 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 इम्पॉर्टंट पार्ट. आता भगवद्गीता 2.62 आणि 2.63 आणि दोन्ही तू बरयला की केन्ना आमी कोण म्हळ्यार ध्यायतो विषयान पुंस संगास्तेजुपाजयते संगात संजयते काम काम क्रोधा विजयते क्रोधात भवति सन्मोह सम्मोहत स्मृति विभ्रमाः स्मृतिभ्रम सदा भूमि बुद्धिनाशत प्राणयष्टी. म्हळ्यार दिस मिनींग इज म्हळ्यार इंद्रिया वयर विचार केल्ल्यान म्हळ्यार वी कॉन्टेम्प्लेटिंग ऑन द सेन्स ऑब्जेक्ट्सान आमकां हे लस्ट, एंगर आणि पुराय म्हळ्यार काम, क्रोध, मोह हे पुराय आमकां इंद्रिया वयर वपास वपास थिंक करूनची बुद्धी नाश जाता म्हणटाची. आणि ते कशी कंट्रोल जाता? जीभ आणि मन हे टू थिंग्स वी नीड टू कंट्रोल, नियंत्रण. तो या जीभ आणि मना वयरी नियंत्रण केल्यारी भक्तीचे मूळ हे मेन म्हळ्यार मस्त इम्पॉर्टंट की वी कंट्रोल द टंग अँड वी कंट्रोल अवर माइंड. हे दोन जाल्यार आमगे सेन्स कंट्रोल ऑटोमॅटिकली येता आणि आम्ही भक्ती मार्गारी आम्ही दृढ राखताची. आता मेन म्हळ्यार काम इज ऑल्सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. लस्ट टू कॉन्कर रजोगुणाक दाखून जाता आणि तेंच आमगेले आत्माले परम शत्रू. सो व्हेरी इम्पॉर्टंट. आता 3.36 भगवद्गीता श्लोका भितरी वपास म्हणटा अथकेन प्रयुक्तो याम पापम चराती पुरुषो अन्निच्छान अपि वर्षनेय बलादिव नियोजित. म्हळ्यार म्हणटा अर्जुन निमगीत कृष्णाक की हे पापाचरित म्हळ्यार हे पाप पुरे आलोचने पुरे येवचे सिनफूल एक्टिविटी आम्ही करताची हे आम्ही अनविलिंगली करताची की आमकां हे फोर्सिबली करताची म्हण. सो वाय अर्जुन इज आस्किंग की वाय वी आर डुईंग दिस सिनफूल एक्टिविटीज म्हण. आणि लॉर्ड कृष्णा श्री भगवान वाच कामेश क्रोधेश रजोगुण समुद्भव महासनो महापाप विधि एमाम इह वैरिनाम. So Lord Krishna says that it is all because of our lust. So आमगे lusty attitude आणि ते आमगे mode of passion. So that brings us in रजोगुणा. म्हळ्यार आमकां रजोगुण आशिल्ली निमित्ती आमकां लस्ट येता, आमकां कोप येता आणि हे पुराय सिनफूल एक्टिविटी म्हळ्यार ह्या दोन्हीची आमगेले मस्त सिनफूल एनिमी म्हणटा. सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट की रजोगुणा जाल्लेले काम आणि क्रोध हे कशी आम्ही कंट्रोल करताची आणि कशी आम्ही तांतू दाखवून आम्ही कशी अनकंट्रोल्ड डिझायर म्हळ्यार नियंत्रण विना आम्ही इच्छा भक्तीक नाश करता. म्हळ्यार आम्ही इफ यू डोंट हॅव कंट्रोल अगेन भक्ती पूर्ण आमगेले नष्ट जाता म्हणून. पण मेन इम्पॉर्टंट म्हळ्यार अर्थात ब्रह्म जिज्ञासा म्हळ्यार इन्क्वायरी करची की देव कोण म्हणून खंय आसा. पुराय कृष्णूची काम आमगेले ओरिजिन हे कृष्णूची
मंत्र हे सेम लस्ट वेन वी मूव इट इंटू कृष्ण प्रेम म्हळ्यार कृष्णा वयर आमी प्रेम करताची दॅट सेम लस्टी डिझायर्स वेन वी लव कृष्णा सो मच ते आमगेल कृष्णा कॉन्शियसनेसनाले परिवर्तन जाता कोप असले कोप येता पुराणाक एंगर इज वन मोर रजगुण ते कृष्णा वयर कोणें कसले म्हणल्यार कृष्णाक ताजे वयर आमकां कशें कोप येता तेन्ना आमी कशी मस्त ओड डिवोटी जाता सो वेन वी कॉन्कर all these negative gunas into Krishna consciousness, like Hanuman. Hanuman, such a big devotee, we become great devotees of the Lord, like Hanuman. Kama, Krodha. He was also very angry. Hanuman was also very angry, but he burnt all the entire Lanka for Lord Rama. Krodha, tant bitar full bahir kadle. So he became the best friend of the Lord. At the second, so first we heard about the purpose of human life. Then we heard about the tongue, which is the root cause of falling down. Now, very important is food. फूड आणि ताचे तीन मोड्स ऑफ नेचर म्हणजे एक रजगुण एक तमगुण आणि एक युअर थर्ड वन सो ऑल इम्पॉर्टंट पार्ट्स आता सत्वगुणा भितर आशिल्ले फूड्स म्हळ्यार 17.8 इट सेज आयु सत्व बल आरोग्य सुख प्रीती विवर्धन रास्य स्निग्धा स्थिर हृदय आहार सात्विक प्रिय सो इट इज ट्राइंग टू टेल अस दैट दो पीपल हू आर इन द मोड ऑफ गुडनेस म्हळ्यार आमी फूड्स हे खाल्यार सात्विक आहार खाल्लेले ना आमगेले आयुष्य आणि आमगेल भक्ती वाढता म्हणून सो व्हेरी इम्पॉर्टंट की वी हॅव दिस आहार विच इज हॅव्हिंग तीन गुण आसा आहारा भितरी आणि ताजे भितरचे सत्व गुण आशिल्ले आमी फूड खाल्ल्यारी आमकां आयुष्य न्ही लॉंग आयुष्य म्हणजे ड्युरे लाईफ प्युरिटी आणि डिवोशन हे तीन आमकां लाभ जाता आता सेम म्हळ्यार 17.10 So 17.10 यता यतायां गतरसां पुति परशुसितं चयत उच्चितम् अपि चमेद भोजनं तमसं प्रिय सो व्हॉट इट इज टेलिंग हे तामसिक फुडा विषय सांगता आणि देर इज वन 17.9 विच टॉक्स अबाउट राजसिक आता राजसिक फूड भितर अशांती येता आमकां राजसिक फूड आमी हें केलेरी इफ वी हॅव मस्त आंबट मस्त तीक मस्त ड्राय पंजंट तिकाची बर्निंग ऑल दिस ब्रिंग्स इन द पॅशन मोड ऑफ पॅशन सो दीज मोड्स कॉज लॉट ऑफ अशांती म्हळ्यार हें पुरे खाल्ल्यार आमकां अशांती येता आणि दुःख दिता म्हळ्यार अल्सर्स अँड ऑल दॅट so all this they ignite passion the mode of passion or the rajaguna in us आणि तामसिक म्हळ्यार जस्ट नाव विच आय रेड द श्लोका सो तामसिक म्हळ्यार मांस तांत भितर मीट इटिंग येता तामसिक मोड ऑफ इटिंग म्हळ्यार दे से दॅट फूड प्रिपेर्ड मोर देन 3 hours म्हळ्यार तीन घंटा भितर जेवण जेवका टेस्टलेस फूड किंवा वायट जाले जेवण आमी खाताची सो ऑल दॅट ब्रिंग्स इग्नरन्स म्हळ्यार वी डोंट नो वॉट वी आर इटिंग तो हाजेन आमगेल मना भितर हिंसा म्हळ्यार व्हायलन्स अज्ञान म्हळ्यार इग्नरन्स आणि अंधार म्हळ्यार वी आर इन द मोड ऑफ रियली वी डोंट नो वॉट वी आर डुईंग इन लाईफ तो फूड म्हळ्यार मस्त मस्त इम्पॉर्टंट सात्विक खाल्ल्यान सात्विक फूड जेवल्यान आमकां जीवन आणि शुद्धी वाडटा आमगेली राजसीक आमकां दुःख दिता आणि तामसीक आमकां अज्ञान हिंसा आणि मागशी वच्चे तशी म्हळ्यार सो वी डोंट प्रोग्रेस we deteriorate, we degrade. So we go back into whatever we have advanced into Krishna consciousness. आणि हे डायरेक्ट खायचे आम्ही खाल्लेलं आहे हे आमगे डायरेक्ट स्वभाव आमगे तयार जाता तशीची सो हाऊ बेसिस वॉट वी ईट इट इज अवर माइंड अँड अवर वृत्ती म्हणटाच पळय सो दॅट एंटायरली डिपेंड्स अपॉन वॉट वी ईट म्हणून मस्त इम्पॉर्टंट की आम्ही आता मेन म्हळ्यार मांस आता मांस खावन वी आर टेलिंग अबाउट द टायगर तो मांस खावन जीभ अशी विनाकारण एक्साइटमेंट येते एक म्हळ्यार मांस खावन द टंग स्टार्ट्स गेटिंग व्हेरी एक्साइटेड आणि जिवात्मा विनाकारण ताचे कॉन्सिक्वेन्सीस भोगता पडता सो वॉट एवर वी ईट वॉट वी आर सो वी मांस खा आणि बिकम अ टायगर सो इट इज वी कॉन्शियसली आर इन्व्हायटिंग इट ऑलमोस्ट सो इट इज ऑलमोस्ट बिकॉज ऑफ इग्नरन्स आणि शिला प्रभुपाद म्हणटाची की मांस हे तामसिक इता म्हळ्यार तांतू हिंसा आसा म्हळ्यार दिस इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट लाईन दॅट आय एम गोइंग टू टेल यू म्हळ्यार वॉट शिला प्रभुपाद सो दिस इफ आय हॅव एनी ऑफ आवर फ्रेंड्स हू आर स्टील इटिंग मीट वी शूड टेल देम दिस
that what Srila Prabhupada says that mass ya tamsika ita म्हळे tantu himsa म्हळे it is violence is there in that. tantu mruta chaitanya asa म्हळे somebody who has died is still there, this that person's consciousness is still there in that. आणि कर्म बंधन हे तीन मस्त मस्त इम्पॉर्टंट म्हळ्यार व्हायलन्स तागे डेड कॉन्शियसनेस ऑफ दॅट एनिमल आणि कार्मिक रिएक्शन. सो दिस थ्री थिंग्स आर व्हेरी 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 डिटिरियोरेटिंग टू अवर लाईव्स इट सेल्फ. वी आर आमकां ह्या ह्युमन लाईफ मेळ्ळा आणि इफ वी ईट मीट देन दीस थ्री थिंग्स विल कम इन द वे ऑफ अवर भक्ती. तर असची मात्र आमकां नेक्स्ट जन्म खंयची मेळटा म्हणून आमकां काही शुअर ना आसता. आणि हे खाल्लेल्यान मनशाल भाव एक प्राण्यांवरी सकल पडता. सो फूड पुल्स इट डाऊन, सच फूड दॅट इज द मीट इटिंग विल पुल डाऊन द ह्युमन बीइंग कॉन्शियसनेस इनटू एनिमल इन्स्टिंक्ट. म्हळ्यार एनिमल भाव आमगे भितर येता आणि इट इज द वर्स्ट थिंग दॅट कॅन हॅपन टू अ ह्युमन बीइंग. आता थर्ड पार्ट जाले आमगेले, वी स्पोक अबाउट पर्पस, वी स्पोक अबाउट टंग, वी स्पोक अबाउट फूड आणि ताजे मोड्स ऑफ मेटेरियल नेचर. आता एनिमल लाईफ आणि ह्युमन लाईफ हे दोन भितर कसं डिफरन्स म्हणून म्हणजे मनुष्य आणि प्राणी या दोन्ही जीवनांतू व्हॉट इज द डिफरन्स. आता मस्त इम्पॉर्टंट तू श्रीमद भागवतम दाखवून आम्ही मनुष्य आणि प्राणी हे दोन्हीचे स्पष्ट फरक बरेला. आता प्राणी, दिस इज ऑल्सो व्हेरी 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 इम्पॉर्टंट. प्राणी हो स्वभावानची मारता म्हळ्यार इट विल किल. सो इफ अ टायगर वॉन्ट्स टू ईट समथिंग ताका अशी मारनूच कोणाक ही विल ईट. ही विल नॉट गो अँड टेक द वेजिटेबल्स, बाय द वेजिटेबल्स, कुक द वेजिटेबल्स. हे तागेल वृत्तीच नाही. तागेल वृत्ती कसले मार न्हू खावचे आणि बिलकुल विवेक ना. सो ही इज नॉट हॅव्हिंग एनी मर्सी टुवर्ड्स द डियर और एनीबडी दॅट ही इज इटिंग. सो तागेल स्वभावची म्हणून. आणि हिज अदर स्वभाव कसले एनिमल जाले न्हिदोचे म्हणजे स्लीपिंग, संभोग करचे, मेटिंग आणि स्वतः रक्षण, डिफेन्स. आणि ते पुरे करतना तांकां बिलकुल विवेक ना. सो दे डोंट हॅव अ मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी की हें केल्यारी अशें जातलें. सो दे डोंट हॅव एनी ties to it. But at the same time, this is very very important that मनशाका देवानं बुद्धी दिल्या आणि एक मस्त होड इम्पॉर्टंट थिंग दिला म्हळ्यार निवडचे ताका बुद्धी दिल्या. सो टू चूज व्हॉट ही वॉन्ट्स टू ईट, that is the chance that the Lord has given us. So we are very very different from animal life. प्राण्याल जीवन आणि आमगेल जीवन हांतू भितर हे मेन डिफरन्स की आमकां बुद्धी दिल्या देवानं की आणि we have to search for it. He has made us forget also. Even after buddhi asun there are people who still eat. आता मनुष्य जिब्बे खातीर प्राण्याक मारता तेन्ना तो प्राण्याक सकलचे स्तरावेर पडता. सो ही इज फॉलिंग डाऊन, डिग्रेडिंग हिमसेल्फ बिकॉज ही इज नॉट इक्वल टू द ह्युमन द एनिमल लाईफ. एनिमल लाईफ इज ऑलरेडी डिग्रेडेड आणि आम्ही त्या सकलची लाईफा भितर पडताची, त्या स्थळावेर पडताची. म्हणून त्या मनशाक एक आत्मज्ञान तच खातीर जीवन दिला असता. सो अगेन आय मेन्शनिंग 11.9.29 मस्त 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 जीवनानंतर आमकां हें जीवन मेळटा, लाईफ ऑफ ह्युमन लाईफ, अँड वी आर युजिंग इट टू अवर डिसएडवांटेज. आतां वाघू हो एक वंची खातीर मारता. व्हेरी दॅट इज द थर्ड इम्पॉर्टंट थिंग दॅट वाघू तागेल वंची खातीर, सो फॉर हिज फूड ही इज डुईंग इट. आणि मनीश मात्र तागेल जिब्बे खातीर मारता. सो ही इज इटिंग इट फॉर हिज टेस्ट, नॉट फॉर दॅट हिज सर्वायवल. आणि हे तागेले सगळ्यांक काही इम्पॉर्टंट तागेले आध्यात्मिक डिग्रेडेशनाचे ताजे सकल पडचे तागेले रिजन. सो दिस इज द फोर्थ थिंग दॅट वी अंडरस्टूड दॅट वॉट इज द डिफरन्स बिटवीन ह्युमन लाईफ अँड द एनिमल लाईफ. म्हणजे प्राण्याल आणि ह्युमन जीवनाचे डिफरन्स. आता नेक्स्ट म्हळ्यार हाचे इफेक्ट. ओके, द ह्युमन बिईंग्स आर इटिंग नॉन व्हेजिटेरियन फूड, दे आर इटिंग मीट इटिंग, दे आर इटिंग फिश, वॉट एव्हर दे आर इटिंग. आता मस्त इम्पॉर्टंट म्हळ्यार हाजी इफेक्ट खंय वता. म्हणजे भक्तीवेर कसो इफेक्ट असता, हार्टा आमगेल हृदयावेर कसो इफेक्ट असता, आमगेल माइंडावेर कसो इफेक्ट असता. सो दॅट इज अगेन व्हेरी व्हेरी डिफिकल्ट. प्राण्याक मारनू, आता त्या प्राण्याक मारनू हिंसेन मनुष्याले मन कितले कठोर जाता. सो वॉट इज द आफ्टर इफेक्ट, हिज माइंड बिकम्स लाईक अ डिमोनिक. म्हणजे असुरी भाव येता तागेल भितर, अँड दॅट इज जगत मिथ्या. So he feels that the whole world is like, it is like nothing. It is just something suddenly come. देव ना म्हणून ताका दिसता, कोणे कंट्रोलर ना, कोणे ना. सो भगवद्गीता 16.10 ना, काममश्रिता दुष्पुरम दंभमना मदन्विता मोहाद ग्रिती ग्रहण
प्रवर्तन्ते सुचिव्रता म्हळ्यार आमी तो मनीशू एक एकदम मिथ्या भितर आसा. सो ही हॅज गॉट द लॉस्ट खंय आसा कसले गोतना बुद्धी तागेल खंय की गेल्या हें पुरे खावन आणि ही गोज टू डिस्ट्रॉय द वर्ल्ड तागेल मायंड इतलें वायट जाता की तो नेगेटिव्ह अंत भितर की कशी हांव हें जगत हिता म्हळ्यार अगेन्स्ट द वर्ल्ड ही गोज टू डिस्ट्रॉय द वर्ल्ड आणि इन सटाय काममश्रित दुष्पुरम दंभ मन मदन्वित म्हळ्यार तागेले लस्ट तागेल काम इतलें चड जाता तागेल प्राईड इतलें चड जाता म्हळ्यार चुकचे दृष्टिकोनानं आणि अतृप्त कर्मानं तो कार्य करता वता. सो ही डजंट नो व्हॉट आय एम डुईंग आणि समाजाक हिताचे म्हळ्यार अहित समाजारी तशी तो काम करता. तो ही डजंट क्रूर जाता आणि क्रूर कार्य करता आणि समाजाक हानिकारक तशी काम करता. आता इम्पॉर्टंट म्हळ्यार ईश्वरा वयरी विश्वास ना ताका. सो ही दॅट इज वाय एंड इट्स ऑल लायक अ चक्र संसार व्हील ऑफ संसार म्हळ्यार करेक्टली म्हणला म्हळ्यार ही अशी चक्र आसा. ही डजंट नो द लॉर्ड सो ही डजंट नो वॉट इज हिंसा. ही कंटिन्यूज टू डू हिंसा आणि तागेलें आनी काही डिग्रेडेशन जाता. सो इट इज ऑल लायक अ सर्कल आणि असल जायना म्हळ्यार दुष्कृतानो म्हणटाची मूढ हा म्हणटाची नराधमा हांव म्हणेल तेन्ना हांकां भगवंता पासून आनी दूर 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 वतच ताची. So 7.50 we had just read about it. आता हिंसा असल्यार दया ना असता. सो आय टोल्ड दॅट दे डोंट हॅव एनी द टायगर हू इज किलिंग ही डज नॉट हॅव एनी विनय. ताका काही विनय दया कसले ना मात्र आमगेर दया आसा जाल्यार आमी करता आसाची. वी स्टील बिकम सो कठोर जाता असो तो हिंसा भितर येवन की ताका भक्ती भितर मुखार सुची ताका बिलकुलच जायना. आणि भागवतम म्हाका एक श्लोक आसा भितर व्हेरी व्हेरी नायस श्लोका ऑफ भागवतम ऑल्सो तांतू की सा वै पुंस पराधमो 1.2.6 सा वै पुंसो पराधमो यतो भक्तीर अध्योक्षजे अहै तुकी अप्रतहिता ययात्मा सुप्रसिद्धती म्हळ्यार तो म्हणटा की सुप्रीम ऑक्युपेशन म्हळ्यार धर्म आमगेलो आसा की आमकां डिवोशनल सर्विसान आमकां टोटली आमी देवाक सॅटिस्फाय करूं येता. मात्र तो सुप्रीम लॉर्ड म्हळ्यार सर्वोच्च धर्म भगवंता निष्काम भक्ती न येता आणि त्या आत्माक पूर्ण शांती दिता म्हळ्यार पूर्ण भक्ती आमगेल अल्टिमेट पर्पस. मात्र हो मनीशू हे मिटिटिंगा निमित्त आनी काही डिग्रेड जाता वता असं आणि शुद्ध भक्तीचे या जीवनाचे अंतिम उद्देश तो टोटली विसरून गेला म्हणून. आता अनेक मस्त इम्पॉर्टंट म्हळ्यार डिवोशनल सर्विस. आता डिवोशनल सर्विस हे एक कोण मस्त क्रोध आसा काम म्हळ्यार हू इज व्हेरी एंग्री जाता एनवियस म्हळ्यार मोह माया मत्सर हे पुराय आशिल्ले जाणाक बिलकुल डिवोशनल सर्विस तांकां केन्नाय तांकां करच्याक जायना कित्याक म्हळ्यार दे आर इन द मोड ऑफ डार्कनेस. आता दिस 3.29.8 सेज दॅट दे आर इन द मोड ऑफ डार्कनेस हिंसम मत्सर्यम एव संभवम बिन भावम मयी कृत्यत स तामस म्हळ्यार ते म्हणटा दे आर इन द मोड ऑफ डार्कनेस. आणि त्यांनी मस्त नॉन व्हायलन्स ट्रुथफुलनेस थीफ आनी पुराय दे डोंट एब्स्टेन फ्रॉम सेक्स लाईफ फ्रॉम ऑस्टेरिटी वेदास म्हळ्यार आमगेल हाऊ वॉट एवर वी शूड डू फॉर द लॉर्ड ताजे ऑपोजिटच दे आर डुईंग. सो दिस इम्पॉर्टंट दॅट वी नो ऑल दीज थिंग्स and keep proper company of the human beings. Ata even one person we come who is also having matsarya who thinks best आणि हे पुराय जाणाक खाली एक डिवोटी मात्र वापस कृष्णाला घेऊन घेवेत म्हळ्यार until these people who are in the mode of darkness who are in the mode of ignorance they can be delivered only by a devotee. So Krishna says that you meet my devotee म्हणूची आम्ही क्लास ऐकून कितले जाणां की आम्ही प्रीच करता ताजे वयर आमगेले डिवोटी असोसिएशनान आम्ही कशे तांकां भायर हाडयता तांचे भितर दॅट इज समथिंग विच शिला प्रभुपाद सेज की वी शूड डू. तो अहिंसा सत्य शुद्धी आणि इंद्रिय नियंत्रण हे मनशाक शुद्ध भक्ती भावानं घेऊन येता वापस घेऊन येता. सो नियंत्रण भक्ती मार्गांतू आमकां उपवास दवरचे वेदा स्टडी करचे देवाल पूज करची हे पुरे मस्त मस्त इम्पॉर्टंट. सो कशी आम्ही आमगेल हॅबिट्स वी कंटिन्यू टू बी इन द मोड ऑफ गुडनेस अँड ट्राय टू रिमेंबर द लॉर्ड एट ऑल टाइम्स. सो दिस इज द fifth part I told you. So purpose, the tongue is how it is falling down, and food,
Then we talked about human life and animal life. We spoke about the effect on the heart and on bhakti. आणि आता इम्पॉर्टंट म्हळ्यार ते आमगेल नेक्स्ट बर्थ. सो हॅबिट आमगेले हॅबिट्स आमगेल कॉन्शियसनेस आणि आमगेल नेक्स्ट बर्थ. तो व्हेरी इम्पॉर्टंट दॅट इट इज रिक्वायर्ड दॅट शिला प्रभुपाद म्हणटाची की मरण. सो मरण समयाची भाव एव्हरीबडी वी ऑल नो दॅट वॉट एव्हर वी थिंक ऑफ एट द टाइम ऑफ डेथ त्याची भाव आमकां नेक्स्ट खंय आमगेले फुडेच आमगेल कसं खंय आमी पावताची तें ठरवता. सो श्रीमद भागवतमा भितरी 3.31.1. सो इट सेज श्री भगवान वाच कर्मणा दैव नेत्रेण जंतुर्देहोपयपते स्त्रिया प्रविष्टा उदारमा पुंसो रेतकनाश्रय. सो इट इज सेइंग दॅट देवाल सुपरविजन अंडर आम्ही खंयचेय काम केल्यारी ते सोल डिपेंडिंग ऑन आवर वर्क which we have done, it makes us to enter the womb of that person through the male semen to assume a particular type of body. म्हणजे आम्ही कसं काम केला त्याची वैर इल्ल्यान आमगेले नेक्स्ट लाईफ म्हणजे आम्ही खंयचे पोटा भितर बॉर्न जाताची त्यावेळी फिक्स आसा. सो इट इज नॉट द सीमेन अँड एव्हरीथिंग ऑर द मेटिंग which decides which gives the life, but it is the Lord under whose supervision he tells that it is this womb that you have to enter, and it is the divine supervision. त्या देवाल सुपरविजन आमगेल कर्मा प्रमाणे दैवी नियंत्रणानं जी आमकां आमगेल कर्मानुसार प्रवेश जाता इनटू द वूम दॅट वी आर सपोज टू बी बॉर्न. म्हळ्यार आमगेल चांग कर्म असल्यारी आमगेल पुढची जन्म आमगेले चांग जाता म्हणून. सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट की इंद्रिय भोग म्हळ्यार नियंत्रण ऑन अवर भौतिक जीवना भितर आमी केल्लेले. Very very important to consciously remember what we are doing in terms of our karma, because that depends amgele everything depends. What is our thoughts, what is our mind, whether we are into which mode we are into, all this depends on what we are eating. आता अनेक इम्पॉर्टंट श्लोका मस्त की एट द सेम टाइम हे पूरा आम्ही कंट्रोल करताची मात्र देवा काही पांय पडचे तागेल भक्ती करची ते मस्त मस्त इम्पॉर्टंट. सो देर इज वन श्लोका विच सेज 3.29.9 की देवस्थाना भितरी मस्त डेटीज आसाची आम्ही पुराय देवस्थाना वताची मात्र खंयची मोटिवान आम्ही थंय वताची म्हणजे आम्ही कसं लायक वताची देवस्थानांतू आणि आम्ही कसं निमगिताची देवाक, दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. So we cannot say that we want fame, we want to enjoy, give me money, give me opulence. So what you ask is also very very important, which will decide what is it that Lord wants to give you. Now if you are lots into devotion, God will give you what you want, but is that what you really want? It is devotion that we all want. So Krishna prema, that if you ask, then he will be so then you are in the mode of goodness. So if you are asking for passion, money, and you're asking for material enjoyment, and we are asking for fame and opulence, so you want a big house, and then again we are in the mode of passion. So must time amgel vair sakal, and everybody vair sakal jatas. Last class also I told. Pura every time we can't be in mode of goodness. Thode vair sakal jatta asta. Man kashi consciously ami vapas mode of goodness ayatachi. Tajvair amgele and how much we hold on to Krishna to teach us that, don't allow me to fall down, don't allow me to fall down, and pray that way. That is very very important. What is it that you pray to him? आता मस्त इम्पॉर्टंट अनेक म्हणरी आमगेले चांग कर्म आमगेल नेक्स्ट जन्म ठरवता ते आम्ही ऐकलीची. तो वी हॅव टू प्रे टू द लॉर्ड ऑल्सो की भगवंता तूच मागेल वेरी तुगेल वेर हांव फुल्ल सरेंडर करता आणि ते भरोसा आवश्यक असं की ही विल टेक केअर ऑफ मी. आता इंद्रिय भोगाचे एक वपास म्हळ्यार चाबी आम्ही चुईंग द चूड म्हणटाची. तर त्याचे सोल्युशन कसं. सो व्हॉट इज द सोल्युशन देन? द सेवेंथ इम्पॉर्टंट पॉइंट दॅट वी गो थ्रू, that we all understood that our life is dependent, our bhav is dependent, our mode of which we are in the mode is important. But what is Krishna do? What does Krishna want? And what is the solution, Ajay? The solution कसं तर कृष्णा मस्त क्लिअरली सांगला भगवद्गीता 9.26 की पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयश्चति तदहम भक्त्या उपारतम अश्नामी प्रयतात्महा मना.
म्हळ्यार he says that I want patram pushpam phalam toyam. So you give me a leaf, a flower, a fruit, or you give me only water, I will accept it. तो म्हणता, so he is asking everything which is vegetarian, right? So but he is asking ki you give me with lot of devotion. So does he want just Krishna has everything, but does he want this? We want to give it to him. तो कशी खंयची भावा भितर आमी तांकां हें दिता आसची तें तो पळयता. So it is not that 7.9.10 also it says the same thing, that what is the bhav that you give it to the Lord. Lord is having everything. Man खंयचे भावान तूं हें दिता, Supreme Lord is fully satisfied with himself. But he is seeing that something when it is offered by the Lord's mercy, it is for the benefit of the devotee himself. So when we are keeping prasad, it is for our own benefit that Lord gives it back. So he gives it back to us, and Lord does not need our service. But if anyone, so Amgil Tond, by this shloka, it is said that Amgil face are decorated as Larry. Reflection of our face also in the mirror is seen decorated, like right. So when we give something to the Lord, it is coming back to us. The prasad, the mercy is coming back to us. So this is a very nice shloka. It is 3.29.9, and the next one is, I will tell you the shloka number. It is, I missed it out. So this is a very good shloka. And how we can achieve this by the 9 devotional methods, 9 devotional principles. Shravanam, Kirtanam, Vishnu Smaranam, Pada Sevanam, Archanam, Vandanam, Dasyam, Sakyam, Atva Nivedam. So 9 principles how we can do bhakti to the Lord, and how we can do offer to the Lord, and how we can get the benefit. Very important. Chanting, hearing, good for us always to be into Krishna consciousness. आता भक्ती सह अर्पण केलेलं आमगेले पुराई कृष्ण स्वीकारता, आणि भगवंताका भक्ती स्वीकारता, हिंसा नाही. म्हणजे ही ऑलवेज वॉन्ट्स भक्ती आणि ही डज नॉट लाईक हिंसा. आता पुन्हा पुन्हा हिंसा सवयन हिंसक भाव तयार जाता. म्हणजे आम्ही कितले पटी मीट इटिंग दॅट पर्सन विल डू, तागे भाव तशीची तयार जाता. म्हणूची म्हणटाची की मांस खा, ईट मीट, यू बिकम अ टायगर. सो मांस खाल्ल्यारीची वाघ जाताची. हे खरे अर्थान आमगेले कर्म न्याय म्हणटा छका. So that is our karma nyay. So it is the justice which is done by virtue of our karma. So it is not that something wrong, that but I have done something wrong. So त्याच अर्थानं maka karma nyay मेळtas. So I am getting the after effects of that karma, and I am being born as a tiger. So it is a predatory habit म्हणतात. Predatory म्हणजे शिकारी स्वभाव. So it is actually something that a hunter has to do, or hunting like a tiger has to do. मात त्याची शिकारी स्वभाव आमगेर भितर आयला, आणि म्हणून आम्ही हे प्रसाद खावचे बदलाक आम्ही पाप दाखून मुक्त जायना अशी आम्ही पाप घेऊन ताजे निमित्त आमकां आमगेले रॉंग जन्म मेळटा. सो द डिवोटीज how we can be released from this. Ata everything Krishna tells us what is bad, and he also tells us tant dokun kashi bhair yeveta. So he tells us that there is one verse 3.13 ki yajna shishta shina santo murchante sarva kilbisha bunjate tatve agam papa ye paschanti atma karanat. It is telling us that devotees of the Lord, if we devotees of the Lord are released from all kinds of sins, because the food that they eat is first offered to the Lord. So that is the second thing. One is Krishna is asking us to offer, आणि त्यांची प्रसाद आम्ही ग्रहण केलेला ना, आमका ताजे पुरे sins, anything that we have done wrong in cooking, or we have done wrong, that all these sins, they are released. We are released from the sins. So one is Lord is giving us mercy, and second is he is releasing us from all the sins because of eating Krishna Prasad. And people who are eating this food without offering to the Lord are verily eating sin. कशी आम्ही we are against sin. आमका ताजी negative effect कशी येना,
तशीची कोण ते सेम फूड प्रसाद दवरना तशी खाताची तांकां ताजे आफ्टर इफेक्ट्स लागता. So if anybody has done something wrong and then eaten the food, uh, that person will get the after effects of that, whatever is negative in that. So by eating meat, for example, so eating prasadam will purify our karma, and eating meat will bring us back to the after effects of the karma. म्हणून कृष्ण प्रसाद दवरना तशी खाल्लेल्यानं पाप बंधन जाता, आणि म्हणूची मास हे आम्ही केन्नाय प्रसादा दवरनाची. आणि प्रभुपादानं आमकां मस्त लायक कोण म्हणला की there is one shloka, I don't know, you all can read it whenever you have time, 11.5.11. हातूंत भितर थोडे एक विंगड पर्स्पेक्टिव्ह आसा, व्हेरी डिफरंट पर्स्पेक्टिव्ह, की रेग्युलेटेड लिव्हिंग कसले. तो आता रेग्युलेटेड लिव्हिंगा भितर तांणी म्हणला की देर आर सम वेदिक रेग्युलेशन्स. सो वी आर हॅव्हिंग 4 रेग्युलेटेड प्रिन्सिपल्स आसा आमगेले, आणि तांत भितर वी आर सेयिंग that all these 3 things or 4 things which we are telling in 4 regulated principles, तांत भितर एक मीट इटिंग आसा की ते नॉट अलाउड. मात्र वेदिक रेग्युलेशन्स आर सेयिंग की सडनली ते बंद करचे जायना ताका. सो देर इज सम अलाउड that for some time, till he realizes, till he comes into Krishna consciousness, he will be allowed, or he will come slowly into it. म्हळ्यार डिवोटी जाल्यार फर्स्ट डे दाखून कोणाक सोडचा जायना. म्हण केन्ना तो रीड करता आसता, भागवतम रीड करता, भगवत गीता रीड करता, तेन्ना तागेलें मन थोडें शुद्ध जाता. So till then they are allowed, but then slowly they come out of it, which everybody follows. So similar to intoxication. So kashi tanka, how, like when I have given the exams, when I give one exam, I have to follow one thing I need to leave. So I need to leave, for example, eating onion garlic. Then second time I have to leave eating something else. So it is tashi hagur Jayapataka Swami Maharaj has made us cross every padav, and then we are into it. So meat eating also intoxication. So people भौतिक जगता भितरी कृष्णा कॉन्शियस आदकून आयले जायना वृत्ती तांगेले मदिरा पान, all this आळशी. So who don't come into it, they are doing all these things. शरीर सुख म्हणटाची इच्छा, आणि जे नाका म्हणजे they are identifying themselves as the body. So they don't know all these things, that we are part and parcel of the Lord, why we have come here. All these things that I told you, the 5 or 6 things what we are talking about, that तांकां गोतना आसता. आणि रेग्युलेटेड शास्त्र, रेग्युलेटेड प्रॅक्टिसीच्या परवानगी दिता इन द बिगिनिंग, मात्र ते एक प्रोत्साहन दिवच्याक, आणि ताचे नंतर डिवोटी जावन नियंत्रण करका, इंद्रिया वयर पवित्र जाताची, आणि तांतू हगूर तांकां हायर टेस्ट डेव्हलप जाता, आध्यात्मिक वृत्ती येता, आणि मागीर तांणी भगवंताल मार्गारी देवाल उपासना करच्याक स्टार्ट करताची. आता ते भौतिक जगताचे ट्रॅप असता. सो दे वी आर गेटिंग ट्रॅप्ड इन दिस व्हील ऑफ संसार, आणि तांत दोकून आमी कशी भायर पडताची, प्रसाद कशी ग्रहण करताची, शुद्ध संग कशी दवरताची, आणि दया दाखोवन आमी नाम जप करताची, संकीर्तना. ऑल दिस बिकम्स द फायनल गोल टुवर्ड्स गॉड कॉन्शियसनेस. आता लास्ट म्हळ्यार हेजे कन्क्लुजन कसले, म्हळ्यार मांस खायची म्हळ्यार वाग जायाची, आणि हे शास्त्रीय सावधानी आसा. म्हळ्यार सो शास्त्र इज गिविंग यू दॅट वॉर्निंग की तुम्ही कसं खाताची त्यांची तुमगेल नेक्स्ट लाईफ येता. सो वी आर एज्युकेटेड इन दॅट सेन्स, आणि सदांची आमगेले निवडणुके वयरी आमगेले मनशाल भाग्य आसा. सो वेर वी आर बॉर्न डिपेंड्स ऑन द चॉईसेस दॅट वी मेक. सो सदांचे आमगेले एव्हरी डे चॉईसेस दॅट वी मेक will change our consciousness, will change our bhagya, and will change whether we are in which mode. पण आम्ही डिसाइड करतात की आमकां जिब्बेचे दास जेवका. सो वेदर वी वॉन्ट टू बी द सर्वंट ऑफ द टंग, और वी वॉन्ट टू बिकम कृष्णा सेवक. हे दोन अंत भितर आमकां चूज करता, अँड कॉन्स्टंटली वी नीड टू रिमाइंड अवर सेल्फ वेदर आय वॉन्ट टू बिकम द सर्वंट ऑफ द टंग, और वेदर आय वॉन्ट टू बिकम द सेवक, कृष्ण सेवक जावन म्हाका वांछा आसा. So these are the very important points. Last, I will leave you with one important Bhagavad Gita shloka, which is 12.13. You can read it. ताजे हांव तुमकां सारांश सांगते का. सो अद्वेष्ट सर्वभूतानां मैत्रेय करुणा एव च निर्माणो अहंकार सम दुःख सुख लक्ष्मी संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ़ निश्चय माय अप्रिता
मनोबुद्धिर्य मद भक्ता सह मे प्रिया. Now, who is it that the Lord is more, Lord says is very, very dear to me? So this, all these qualities we have to bring in ourselves so that we become dear to Krishna. So one, we should not be envious. So he says that envyam kaschanaja, we must not be having ego, ahankarascha. Whether we are happy or we are distressed, दोन्ही अंत भितर आमका सुख दुःखा भितर आम्ही केन्नाय सेल्फ कंट्रोल्ड आसका, दिस ऑल व्हेरी डिफिकल्ट. टॉलरंट आसका, डिवोशनल सर्विस एंगेज करता, माइंड आणि इंटेलिजंट वी शुड फिक्स ऑन द लॉर्ड. दॅट डिवोटी इज व्हेरी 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 डिअर टू मी. म्हणजे खरो भक्ती म्हणजे द्वेष करना, दयाळू असता, शांत असता, अति नियंत्रित असता, सुख दुःख भितरी स्थिर असता आणि मन बुद्धी हे कृष्णा वैरीची नित्य सेवा तागेल कोरनु तागेल मन बुद्धी केन्नाय कृष्णा वैरीची कॉन्सन्ट्रेटेड असता. म्हणजे ट्यू खरो भक्ती दया आणि नियंत्रण. सो टू थिंग्स ऑफ दिस ओनली इट स्टार्ट्स. म्हणजे एक वाट आमगेल जी असता ती सकल सकल पडता म्हणजे प्राणी वृत्ती, आणि दुसरी वाट म्हणजे मोक्ष आणि कृष्ण प्रेम. हे दोन चॉईस आमकां कृष्णान दिला आणि खंयची वाट आम्ही निवडताची ताज वैरी आमगेले लाईफाचे नेक्स्ट स्टेप्स असता. सो दॅट्स इट फ्रॉम मी. हरे कृष्णा अँड थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्णा माताजी.